कॉमेडी करून धार्मिक भावना दुखावल्या म्हणून कलाकारांना कस्टडी भोगावी लागत असली तरी विनोदाचा धर्म निडरपणे पाळूया आणि सुरू करूया कॉमेडीची बुलेट ट्रेन होऊ दे कल्ला. मित्रांनो, येत्या 31 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजता पाहायला विसरू नका हजारो कोल्हापूरकरांच्या जबरदस्त प्रतिसादात रंगलेला कार्यक्रम कॉमेडीची बुलेट ट्रेन वाया कोल्हापूर. मित्रांनो, पुढच्या शुक्रवारी म्हणजेच 5 फेब्रुवारीला एक मस्त मराठी चित्रपट रिलीज होतोय ज्याचं नाव आहे मुंबई टाइम. आणि या चित्रपटाची टीम आपल्यासोबत आपला कार्यक्रम एन्जॉय करण्यासाठी आली आहे. जोरदार टायांच्या गजरात मी आमंत्रित करते अभिनेते उमेश कामत, राहुल मेहंदळे आणि दिग्दर्शक सुश्रुत भागवत यांना. बुलेट ट्रेनच्या परिवारात तुमचं हार्दिक स्वागत. आपण मुंबई टाइम विषयी खूप साऱ्या गप्पा मारणार आहोत पण सध्या तुमच्या सीट्स रिझर्व्ड आहेत. मी तुम्हाला बसण्याची विनंती करते. थँक्यू सो मच. साठी 70-75 कार्यक्रमाचे इव्हेंट करण्याचं सध्या फॅड आलंय. अशाच एका इव्हेंटसाठी डान्सची तयारी सुरू आहे. बघूया ही तयारी. तुमच्या समोर येत आहेत बुंगाट कलाकार योगेश प्राजक्ता आणि प्रभाकर मोरे. तू कंडी विट गे. शरीराचा जो भाग जिकडे वळल तिकडे वळवून अंग हलवण्याला डान्स म्हणतात का? एक आठवडा झाला डान्स शीट करून एक स्टेप शीट होईल माणसाची तर शपथ आहे. आता आमचे मोरे सर आले कोरिओग्राफर ना तर ते पण म्हणतील एवढा ढ विद्यार्थी मी अख्ख्या जगात पाहिला नाही. काय समजली? जेवण नाही करायचं डान्स मी चाललो जाय नशेलाच करायचा ना. माझ्या नातेवाईकांचं फंक्शन आहे ना. माझ्या मामाची 75 आहे. तुझ्या मामाच्या 75 आपण डान्स केला तर त्याला काय पद्म पुरस्कार मिळणार का रत्न मिळणार आहे? तुझ्या मायसाठी तिच्या साठीला मी हेलन सारखा जीव काढू काढू नाचले तिला काय मिळालं? माझ्या माईच्या साठीला तू तिच्या समोर असं असं केलं माझ्या बापाची शुगर तवापासून जी वाढली अजून कमी होईना. आनंद समाधान माणसाचं याला काहीच किंमत नाही. अरे तू पहिले जरा नवऱ्याची किंमत करायला शिक. मला ना तो माणूस सापडला पाहिजे ज्यानं तुझ्या मामाच्या 75 असा कार्यक्रम ठेवलाय. मी आहे तो माणूस. बोला मग काय करू शकतो आपण? दुसरा कोणी असता तर मग दाखिला असत. मी हा मी सगळ्यांना ही आयडिया काढली ना की असं आपण भव्य दिव्य प्रोग्राम करू तर ही आयडिया एवढी आवडली ना सगळ्यांना. आवडणार ते कारण सगळ्यांना मिरवायला मिळेल ना त्याच्यात. सगळ्यांना मिरवायला मिळेल. तुझ्या मामाची आहे चिंता? अरे तुझ्या मामाचे डोळे फुटलेत त्या चष्म्याच्या काचा फुटल्यात त्या काचेच्या भेगेतून त्याला दोन दोन दिसतंय सगळं त्याची नाही चिंता. अरे चष्म्याची काडी तुटली तुझ्या मामाच्या तर तिथं कुल्फीची काडी बसवली. चष्मा करता नाही आला तुम्हाला आणि इथं तुम्ही त्याचा 75 करताय. त्याचं आम्ही बघू. तुम्ही नादी नका लागू कळलं ना. आणि आता रिहर्सल करा नाही तर माझ्यासारखी वाईट बाई अख्ख्या जगात मिळणार नाही. माझा ब्रेन डेड जरी झाला तरी एक गोष्ट मेंदूत राहील तुझ्यासारखी वाईट बाई असूच शकत नाही. माझ्या डोक्यात जायचं नाही. आता 1 मिनिट तुम्हाला गाण्यावर जमत नाहीये. मान्य मी काउंटिंग करते. माझ्या मागे तसंच्या तसं करायचंय. हा हा का 1 2 3 4 1 2 3 4 1 2 करा 1 2 3 4 1 2 3 4 1 2.
ओके बेबी, गुड मॉर्निंग एवरीबॉडी. जस्ट टॉकिंग अबाउट इन फ्रंट ऑफ मेंशन फॉर गुड. इट्स कॉम्प्रोमाइज इज कंटिन्यू. इट डांस प्रोग्राम इज अल्टीमेट सॉल इज ऑलवेज बीइंग नाउ. देयर आर अ शॉल आई गोइंग टू इंफॉर्मेशन इज अ फर्टिलाइजर गिविंग लैंग. Then start always going be helpful nature is not coming in there. I know very well dance competition. What? This is talking about please no. But I am personal coming in. That is now. Yeah, I am person not Bahubali. I am Big Bazaar. कोरियोग्राफर काही समाज लिहू. वा सर वा वा सर, काय इंग्रजी बोलता सर तुम्ही? मग कस काय जमतो सर तुम्हाला एवढं? कस काय जमत म्हणजे येत म्हणून बोललो. काय आयडिया घेण्याचं काम नाही आहे माहिती आहे. काय समाज लिहू आणि काय माहितीये काय, इंग्रजी बोलणं तसं अवघड पण नाही. नाही इंग्रजी बोलणं तसं अवघड नाहीये, पण तुमच्यासारखं बोलणं कोणाच्या बापाच्याला शक्य नाही. करेक्ट, यू आर करेक्ट, यू आर करेक्ट. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, माय बेस्ट फ्रेंड अँड फिलॉसॉफर मिस्टर अरुण कदम टॉकिंग विथ इंग्लिश. म्हणजे कसं आहे आम्ही दोघं कधी पण भेटलो का नाही तर आम्ही इंग्रजीशिवाय बोलतच नाही. अरे भल्या भल्यांचं आम्ही इंग्रजी बिघडवलेलं आहे का नाही? द्यावं वॉट अंडरस्टँड यू. वॉट अंडरस्टँड यू म्हणजे म्हणजे काय समजली? अरे यांना काय समजली होतं मी इंग्लिश केलंय. या माणसाच्या जन्मापासून याचा बुद्धिमान व्यक्तींशी संबंधच आलेला नाही. ओके, हे मात्र बरोबर आहे. जन्मापासून तर माहित नाही सर, पण लग्नानंतर तर संबंध नाही झाला बुद्धिमान लोकांशी. काय सांगावंय का? आपण इथे नाच शिकायला जमलोय तर आपण नाचच शिकायचंय. अरे तुझ्याच तालावर नाचायलो ना इतके दिवस, आता वेगळा नाच कशाला पाहिजे? डोंट टॉयलेट माय डान्स कॉम्पिटिशन. एनी हाउ आई कॅन सी नाउ दॅट व्हॉट इज दिस रॉंग फेलियर. म्हणजे नेमकं काय म्हणायचं तुम्हाला? हे बघा, मी डान्स बद्दल अजिबात ऐकून घेणार नाही, सांगून ठेवतो. त्याला टॉयलेट नेव्हर टॉलरेट म्हणतात. मला काय करायचं? पण तुम्हाला सांगतो, हे बघा, नृत्य ही कला साधना असते. पण ती कला या माणसाला साधना त्याचं काय करू? डोंट वरी बेबी, आय एम कमिंग हियर. व्हॉट आर शॉटिंग नाउ? अरे मी डान्स शिकवतो काय? आतापर्यंत ना मी गाडवाला पण डान्स शिकवतो. काय समजलं? म्हणजे या माणसाला नक्की येईल. म्हणजे मी गाडव ही बेबी. वा रे वा. कमासा सर, तुम्ही या माणसाला नाचायला शिकवलं तर मी तुम्हाला मांगा इनाम देईन. काय सांगता भाई? काय मांगितल्यावर मुंह फेरू नको माझ्या झाला. मी काय मात्र बोलायची पद्धत आहे ती सगळी. काय समज? तेच म्हणलं, मू मांगाई नमला असं भीक मांगे सारखं काय करतोय? पीठ मांगे वासाड्या शिव्या द्यायचं काम नाही. अजूनपर्यंत इंग्लिश मध्ये बोललोय, आता मराठीत बोलू सगळ्या शिव्या. मग कळेल तुला. अरे मी काय साधा सुद्धा डॅन्सर नाही आहे. चालीत मला केवढा पुरस्कार मिळालेला आहे माहितीये? मग चाल सम्राट म्हणून पुरस्कार भेटलाय का ना मला? कोकोनट विथ शाल आणि शालू. क्षेत्रातलं तुमचा आदर्श कोणी? मी कोणाकडे बघून तुम्हाला प्रेरणा मिळाली की बा आपण नाचावं? माझा आदर्श पु ल देशपांडे. काय झालं, लहानपणी ना रेडिओवर गाणं लागायचं. नाचर मोर्या नाचर नाचर मोर्या, मग त्यांचा शब्द पाळायला नको. बरोबर आहे का?
त्याच्यामुळे काय झालं, मी लगेच डान्स सुरू केला ना, तिथंच पहिली टाली आली कडकडून, काय समजलं? तेव्हापासून मी कोरिओग्राफर झालो. ते पु ल देशपांडे जर आता असते ना, तर या व्यक्तीला वल्ली फोक अशी घेऊन अशी टीव्हीवर मारली असती. अरे बटाट्याची चाळ लिहिलेला माणूस, त्याच्यामुळे तू पायात चाळ बांधले असं उजळ माथाने समाजात सांगतो तू. हे पा सर, नाही झालं, तुम्ही काहीतरी आता करा, तुम्ही आम्हाला करून दाखवा काहीतरी. काम करूया त्याच्यापेक्षा काय माहितीये, काय आपण ना प्रॉपर्टी युज करूया. म्हणजे काय लोकांचं ना प्रॉपर्टीकडे लक्ष जाईल, तुमच्या डान्स कडे लक्ष द्या तुम्हाला. प्रॉपर्टी युज करूया. बर, याला काय म्हणतात ना माहितीये, रिंग म्हणतात. एवढी साधी गोष्ट कळत नाही. हे प्रॉपर्टी म्हणून युज करायची आणि सगळे स्टेप म्हणायचे. हा बजाव, 2 3 1 4. स्टेप मस्त होती, आता प्रॉपर्टीचा वापर करा. महा काय गेला आता, गलत नाही काही नाही, एवढी स्टेप साठी तुला जमत नाही करायला. ठीक आहे, काही काळजी करू नको, दुसरा आपल्याकडे एक आयटम आहे त्याच्यावर आपण ट्राय करूया. आता मी तुमच्या जागी, हा मी तुम्हाला करून दाखवतो. नाही नाही, मला माहिती. काय माहिती? काय करणार ते मला कळलं, इकडं असंच करणार तू, असं असं आणि असं आणि असं असं आणि असं असं फिरून असं जमलं मला ते. नाही नाही, तशी स्टेप नाही यायची, ही जरा वेगळी स्टेप करावं लागणार आहे. हा आयटम बदललेला आहे का नाही? 1 2 3 4 स्टार्ट. हा प्रॉपर्टीचा वापर होता. स्टेप बदलली नाही पहिली अशी, काल माझ्या दारावर निघाले ते बघत नाही. का हो मोरे, डान्स कुठला भी करा, तुमच्या स्टेप ठरलेल्या. म्हणजे तुम्हाला लोक कळल्याबद्दल काय माहिती नाही आहे काय वासाड्यानो? हा या सगळ्या युनिव्हर्सल स्टेप आहे, समजलं? हा, आणि कलाकारांनी फक्त ना लेक्चर मध्ये व्हेरिएशनच्या बाता करायच्या, बाकी करायचं सगळं तसंच. काही समजलं? डिस्कशन राहिले सर, हा कॉस्ट्युम आहे ना, हा कॉस्ट्युम कसा वाटेल आपल्या मेन डान्सला? काही गरज आहे काय त्याची? ते चुडीदार वगैरे चालेल की घेऊ आपण समजून? काय वय वय काय तसं घेऊन टाकू सायकल काय. कोण आलाय? बरोबर जा. हॅलो, सायकल काय सांगतोस? हो बर बर, ठीक आहे, कळवतो. कोणाचा फोन होता? तुझ्या मामे भावाच्या मुलाचा फोन होता. तू ज्या मामासाठी हे करत होते ना 75 साठी, तुझा तो मामा, तुझा तो मामा गचकला. आताच मोरे सरांनी घागरा चुली कॅन्सल केली होती ना, मला डान्स करायचा होता ना. अरे तुझ्या मामाला जेव्हा कळलं की तू डान्स करणार आहे, त्या धसक्याने त्याला आखडी आली तो गेला. तो मरता मरता म्हणला, त्या मसाडीचा डान्स तुम्हीच बघा, असे शब्द बोलला तो गेला. असं बोलायचं नाही काय भाई, वाईट प्रसंगात ना असं कधी बोलायचं नाही कोणाला. तर काय माहितीये काय तू म्हणला, तर सगळी डान्सची पण प्रॅक्टिस झाली, सगळी फुकट गेलेली आहे. तर मी काय म्हणतो, अंत्यविधीसाठी सुद्धा आपल्याकडे डान्सची काही सगळी आहे का नाही तयारी झालेली आहे? म्हणजे आपण त्या सगळ्या स्टेप बसवू शकतो काय, समजलं? काय सांगता? हो मग तुम्ही अंत्यविधीला पण डान्स करता? हो सगळं, ऑलराऊंडर आहे ना मी. या वेळेला अंत्यविधीला तुमचा डान्सच ठेवू आपण, बाळाला कॅन्सल करू. Thank you.
कलाकार. या सादरीकरणासाठी माझ्याकडनं तुम्हाला टोपी. मस्त मस्त रंगला ऍक्ट आणि मस्तच झाला. आणि तुमच्या ह्या ऍक्ट साठी मी सेल्फी घेऊ इच्छिते. आपल्यासोबत आपला लाडका अभिनेता आहे उमेश कामत. आपण त्याच्याशी फिल्म संबंधित जरा गप्पा मारूया. मुंबई टाइम विषयी काय सांगशील आणि तुझी भूमिका काय? मुंबई टाइम या सिनेमामध्ये मी अमर सुर्वे ही व्यक्तिरेखा करतो आहे, जो खरं तर अत्यंत मेहनती हुशार असा मुलगा आहे आणि अभ्यास करून छान नोकरी करून आईवडिलांना सुखी ठेवायची त्याची स्वप्न आहेत. पण त्याच्या आयुष्यात अशी एक घटना घडते ज्यामुळे अमर सुर्वेचा अमर भाई होतो आणि नंतर त्याचं आयुष्य कसं बदलतं आणि तो अंडरवर्ल्डमध्ये कसा शिरतो आणि त्याला काय काय गोष्टींना सामोरं जावं लागतं, ही आहे गोष्ट मुंबई टाइम. राहुल, तू काय सांगशील, तुझी भूमिका नेमकी काय? अमर सुर्वेचा एक उत्तम मित्र ज्याला त्याच्या आईवडिलांनी लहानपणापासून सांभाळला आहे, त्याला आईवडील नाहीत आणि त्याने लहानपणीच ठरवलं आहे की काही झालं तरी या कुटुंबासाठी काहीही करायचं. त्यामुळे अमर सुर्वेबरोबर तोही या सगळ्या प्रकरणात अडकला जातो किंवा त्याच्याबरोबर जातो आणि शेवटपर्यंत त्याच्याबरोबर राहतो. क्या बात है, खूप काहीतरी एक्साइटिंग बघायला मिळणार आहे आपल्याला. तुर्तास आपण घेऊयात एक छोटीशी विश्रांती, कुठेही जाऊ नका, पाहत राहा कॉमेडीची बुलेट ट्रेन. हो उदे कला. आपल्या टेलिफोनची समस्या घेऊन एक आजोबा आलेत एका मोबाईल गॅलरीत, बघूया त्यांची समस्या काय आहे. तुमच्या समोर येतात सुसाट कलाकार समीर आणि भक्ती. अगं मी दुसऱ्या मोबाईल वरन बोलते तुझ्याशी. अगं माझा हँडसेट खराब नाही का झाला? हा हा, नाही तो दुसरीकडे टाकला दुरुस्तीला चांगल्या ठिकाणी. आमच्या इथे काही काय बोलते. आमच्या इथे एकदा मोबाईल दुरुस्तीला टाकला की तो परत मिळतो का? मग बरं ठीक आहे, मी तुला नंतर फोन करते दुपारी. दुपारी आमच्या इथे काही काम नसतं ग. हो नंतर निवांत बोल. हा चल चल. बराच वेळ लागतोय. अहो आजोबा हळू जरा हळू. काय होतय, खोकला आलाय का? मोहर आलाय. काय बोलतेस तू? बर औषध घ्या ना काहीतरी. औषध पिशवी दे का? औषध द्या द्या इकडे, पिशवी द्या इकडे. हळू जरा हळू आजोबा. देते जरा. अहो आजोबा औषध कुठे याच्यात दिसत नाहीये. काय कोणाचा फोटो आहे बघू? कतरीना केफचा फोटो. आणि कतरीना केफचा फोटो बघून तुमचा खोकला गेला? हो ऍक्च्युली तुमच्यासाठी ती कतरीना कैफ आहे, माझ्यासाठी कतरीना कैफ सिरप आहे. घ्या घ्या फोटो घ्या. कमाल आहे तुमची आजोबा. बरं ठीक आहे बोला. एक मिनिट एक मिनिट, मला आत्ता आठवलं. काय मागच्या सीट मधलं वाक्य? आहोत आहोत. नाही हो, या आधी 3 वेळा तुम्ही इथे येऊन गेलात. हो आणि आज परत आलो तुम्ही. काय अहो तुमचं दुकान म्हणजे काय कोर्टाची पायरी आहे का? शहाण्या माणसांनी सारखी सारखी न चढायला. अहो तसं नाही हो, पण तुमचा मोबाईल व्यवस्थित आहे, काही झालं नाही तुमच्या मोबाईलला. पण असं कसं म्हणता गिराई काय? मी 5 वेळा येऊ शकतो, 6 वेळा येऊ शकतो. बर ठीक ठीक आहे ठीक आहे, बोला बोला. काय सेवा करू शकते मी तुमची? तुमच्याकडे 8 आणे का छोटा रिचार्ज आहे का सूक्ष्म रिचार्ज? 8 आणे का सूक्ष्म रिचार्ज? 10 रुपये का छोटा रिचार्ज येतो ना, तसा 8 आणे का सूक्ष्म रिचार्ज आहे का? हो नाही हो, असला काही रिचार्ज नाही आमच्याकडे. नाही आहे का? नाही. बरं बरं, माझा मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झालाय, जरा बघाल का जरा प्लीज? बघू काय. ऍक्च्युली काय आहे माहितीये का?
दाखवा लवकर दाखवा. ते मिळत मिळत नाहीये. सापडला का? हा माझा मोबाईल आहे. याचा बॅटरीच नाही, उघडली तरी. अहो आजोबा, हे चष्म्याचं कव्हर आहे तुमच्या, मोबाईल नाहीये. माझा मोबाईल आहे, त्या मोबाईलची बॅटरी माझी सापडत नाहीये. आजोबा, हा टीव्हीचा रिमोट कंट्रोल आहे, मोबाईल नाहीये हो तुमचा. काय चाललंय तुमचं? काय सांगताय? म्हणजे घरी मी मोबाईल घेऊन टीव्ही ऑपरेट करत होतो, तरी सगळ्या चॅनलवर सूर्यवंशम लागला होता. मोबाईल आणलात का बरोबर? मोबाईल माझा आणलाय. माझा मोबाईल दाखवा. मोबाईल जरा चालत नाही, बघा जरा काय काय होत आहे बघा जरा. अरे देवा आजोबा, काय तुम्ही पण एवढूशा फुंगऱ्यांनी काय तिकडे? हळू करा, वयस्कर माणूस आहे, जरा बघून करा ना. बर ठीक आहे. बॅटरी नीट लावली ना? हो हो लावले लावले. उलटी घाट लागला की लागते? एसटी लागली. त्या उलटी बद्दल नाही विचारते, मोबाईल मधली बॅटरी उलटी लावली नाही ना असं विचारते. हो ते घेतल्यापासून काढलीच नाहीये ती बॅटरी. बरं का? बर मोबाईल चार्ज करता ना? अहो मोबाईल दर तासाला चार्ज करतो. दर तासाला कशाला? या वयात दुसरं काय अजून चार्ज होणार? म्हणून काय दर तासाला मोबाईल चार्ज करतो. आमच्या काळी बरं का चार्ज करण्यासाठी अनेक गोष्टी होत्या बरं का. तो एक पिक्चर होता शोले नावाचा बरं का, त्यात महबूबा महबूबा नावाचं गाणं असायचं. हेलनला बघितलं की चार्ज व्हायचो. हो मी काय सुंदर गाणं असायचं बरं का. तुम्हाला चार्ज व्हायचंय का? इकडे या इकडे. मी गाणं म्हणतो, मी गाणं म्हणतो, तुम्ही त्याच्यावर चार्ज व्हाल. बघा कसे चार्ज व्हाल. मी काय करू नाचू? वेगळं गाणं सुरू झालं का? परत सुरू करूया आपण. डायरेक्ट सुरू करूया. महबूबा महबूबा मह गुडघ्यावर ज्याला लागा नाचला तसं नाचायला गेलो मी. गुडघे दुखतात हो जरा. कशाला डान्स करायचा? मुद्दा काय आहे, मुद्दा काय आहे, तेव्हा जे संगीतकार होते ना ते मस्त होते, अप्रतिम होते. आणि आताचे असो असो असो. मला काय म्हणायचंय तुम्हाला की तुम्ही एक काम करा, तुम्ही मला मोबाईल दिलाय, मोबाईल कुठे ठेवला? मोबाईल जरा व्यवस्थित चालू आहेत माझे, तेच प्रयत्न चालू आहेत. हो तुम्हाला सांगू का, हे तुमचे जे मोबाईल आहेत ना ते पूर्वीचे मोबाईल चांगले होते, ते असे जाडे जाडे होते ना बटन वाले, तेच चांगले होते. हे आत्ता जे आहेत ना ते टच स्क्रीन वाले, त्यांनी गोंधळ उडतो. म्हणजे करायला टाईप एक जावं आणि वेगळंच टाईप होतो. हो तुम्हाला सांगतो, म्हातारींनी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे, त्याच्यावर परवा कोणीतरी टाकलं की सुद्या सकाळी डॉगर्स हॉकमध्ये खेटायला जाऊया. मग डॉगर्स हॉक म्हणजे कसं कळणार मला? प्रत्येकाने स्वतःचे अर्थ लावून घेतले आणि दुसऱ्याने एकाने टाकलं की खेटायला हरकत नाही, पण पोलिसांनी बघळलं तर. पोलीस बघळतात म्हणजे नेमकं काय करतात कसं कळणार आता? आणि काय काही तर इतक्या स्पेलिंग मिस्टेक केल्या आहेत. त्यातले एक भाषा तर तो बाहुबली मधला विलन होता ना तो, रायले सीस की रपा किस की असं काहीतरी पाठवलं त्याच्या, कसं कळणार? आणि मग ती चर्चा इतकी असंबद्ध होत गेली ना, आणि मग शेवटी एकाने टाकलं ओबामाला नाहीये टक्कल, त्याला क्रिकेट मधलं काय बाटा कळतंय, याच्यावरती चर्चा थांबली. हो असं काय, पण तुम्ही जरा नीट टाईप करायचं ना.
मला शिकवू नको टाईप करायचं. आयुष्य गेलं माझं टाईपिस्ट म्हणून. सरकारी कचेरीत टाईपिस्ट होतो मी. मग साहेब मला सांगायचं ना त्या स्पीडने मी टाईप करायचो. कधी कधी मी आधी टाईप करायचो मग साहेब बोलायचे. मुद्दा काय आहे, मुद्दा काय आहे की कसं असतं हे तुमचं ते इंटरनेट वगैरे आहे ना ते असं टाईप करायला जावं आणि भलतंच काहीतरी होतो. परवा मी ते सुगलवर टाकलं. गुडघे दुखी होत आहेत, गुडघे दुखीवर काहीतरी औषध द्या असं टाकलं. काय माहिती कुठली तरी लिंक ओपन झाली आणि सुंदर सुंदर बायकांचे फोटो आले मला. हो त्यातली एक आली, हाय आय एम लैला आय एम 22 आय एम अवेलेबल. दुसरी एक आली, हाय आय एम निशा बुडवून केले 50% डिस्काउंट. 50% डिस्काउंट म्हटलं काय हरकत नाहीये पण जमत नाहीये 50% डिस्काउंट. काय या वयात टच स्क्रीन आणि टच स्किन काहीच जमत नाही हो. गोंधळ झालाय जरासा असं झालंय ती. आजोबा तुम्ही कुठली तरी वेगळी लिंक ओपन केली असेल. हो त्याच्याशिवाय हाय आय एम शैला वगैरे असं मेसेज येणारच नाही तुम्हाला. मला वाटलंच बरं का, मला तर वाटलंच पण मी पण तिला सोडलं नाही. मी पण पाठवलं हाय आय एम मदन आय एम 18 काय पाठवून दिलं तिला. तरुण पुणेचे फोटो पण पाठवून दिले. मोबाईल हँग झाला माझा पण हरकत नाही, मी माझा सूर घेतला. मग रिप्लाय आला का तुम्हाला? रिप्लाय कसला येणार, रिप्लाय झाला नाही. तेच सांगते, रिप्लाय कसा येणार. अहो तुम्हाला जी मेल आली होती की नाही हाय शैला म्हणून, त्याच्यावर एक नंबर असतो, त्या नंबरवर क्रेडिट कार्डने पैसे भरायचे असतात, मग ते अकाउंट ऍक्टिव्हेट होत. हिला बरंच माहिती आहे. तसं नाहीये, तुम्ही तर बघून घ्या, बघून घ्या त्या मोबाईलचं कसं. गाणी सुद्धा ऐकू येत नाही तो सांगतो तुम्हाला. हेडफोन आणलाय का तुम्ही? हेडफोन आणलाय ना, हेडफोन आणलाय. काही ना खरंच लवकर हा घ्या, हेडफोन घ्या, लाव त्याला. ऐका ऐका बघा, आहे ना मी बोललो ना ऐकू येत नाहीये. अहो लावू दे तर आधी. बघ आहे ना आजोबा एकदम व्यवस्थित ऐकवत आहे, सगळं काही प्रॉब्लेम नाहीये. काय सांगताय? तुम्ही लावून घ्या, तुम्ही लावून बघा. मी लावून बघतो ना, मी लावून बघतो. एक काय ऐकू येत आहे? अहो कसं ऐकू येईल, ते कानाचं यंत्र काढून ठेवलंय तुम्ही. म्हणजे हे असंच आत ठेवायचं आणि मग ऐकायचं का? म्हणजे काय तुम्हाला कसं ऐकणार त्याच्याशिवाय? बापरे मला वाटलं एका वेळात दोन साप राहत नाहीत तसं असेल कानाचं. काय तुम्ही हरकत नाही आहे, हरकत नाही आहे. त्याचा इनकमिंगचा सुद्धा प्रॉब्लेम या मोबाईलचा. इनकमिंगचा मी तुम्हाला कॉल करते, बघू काय प्रॉब्लेम. करा सांगा नंबर सांगा. 9820154 6 546 ओके. मोबाईल जर व्यवस्थित आहे, माझ्या मुलाचा फोन कसा येत नाही होता मोबाईल वर? दोन वर्ष झाली हो अमेरिकेला येतो. तो फोन करेल म्हणून मी माझ्या मते मोबाईलच बिघडलेला आहे म्हणून तुमच्याकडे आलो. माझ्या मुलाला जेव्हा मी एअरपोर्टला सोडलं ना 2 वर्षापूर्वी, तेव्हा तो मला म्हणाला की बाबा दर 2 दिवसांनी मी तुम्हाला फोन करेन. 2 वर्ष झाली हो त्याचा फोन नाही आला मला. 4-5 मोबाईल सुद्धा बदलून बघितले हो पण फोन नाही हो आला त्याचा. नाही म्हणजे तो माझी काळजी घेतो बरं का? हा काळजी घेतो तो, दर महिन्याला खूप पैसे पाठवतो मला. पण त्याचा सहवास नाही ना तो कुरिअरनी पाठवू शकत बरं का? त्याचं जेव्हा लग्न झालं ना तेव्हाही माझ्या हिला म्हटलं होतं की मालू आता आपल्या मुलाचं लग्न होत आहे, आपण म्हातारे, त्याच्यावर बोज नाही व्हायचं, ओझ नाही व्हायचं. माझी बायको मला म्हणाली अहो साईवर सुद्धा सुरकुते असतात पण दुधाला साईचं वजन का वाटतं? आता बघा ना, हे साईला माहितीच नाहीये दुधातला ओलावा कधी संपून गेला ते.
माझ्या मुलाने ना मला अगदी लाखो रुपयांच्या महिरेपी घातल्या, गळ्यात सोन्याची कंठी सुद्धा घातली हो, पण सोडून जाताना पुढच्या वर्षी लवकर या असं एकदा म्हटलं सुद्धा नाही हो। असो जाता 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 एक कविता ऐकवतो तुम्हाला, हिंदीतली आहे कशी बची ऐकवतो तुम्हाला। लोग कहते हैं कि रात को ओस गिरती है, ओस म्हणजे दव बिंदु बर का बाळा। लोग कहते हैं रात को ओस गिरती है, बड़ा अच्छा माहौल होता है, पर मैंने तो फूलों को अक्सर अकेले में रोते देखा है। सुखी रहा बाळा, सुखी रहा। फारच अप्रतिम समय तू केलंस, क्या बात है, बहुत बढ़िया, मला इतकं आवडलं हे तुझं सादरीकरणही। जसं आपण समाजातल्या क्रौर्याबद्दल बोलतो, काही माणसं क्रूर वागतात असं आपण त्या पेपरांमधल्या बातम्या असतो, पण मला हे जास्त क्रौर्य वाटतं की मुलं इथे शिकतात, उच्च शिक्षित होतात, काही आईबाप हे कर्ज काढून त्या मुलांना शिकवतात उच्च शिक्षित करण्यासाठी, आणि ती मुलं जातात आणि नंतर त्या आईवडिलांना विसरतात। पण ह्या क्रौर्याला आपण काय करू शकतो, म्हणजे हे कसं अगदी लोण्यात सुरी फिरवावी तसं आहे नकळत घडणारं, पण ह्याविषयी तू फार ठोस भाष्य केलं हे मला खूप आवडलं, आणि तुमच्या दोघांचंही सादरीकरण अप्रतिमच होतं। हे यासाठी मी तुम्हाला टोपी देतो। ही फार छोटी गोष्ट आहे पण तरी मी सेल्फी घ्यायला। वा, मुंबई टाइम हा जो सिनेमा आहे त्याच्यामध्ये समीर दादांनी सुद्धा एक भूमिका केली आहे, तर त्यांच्या को स्टारचं काम ह्यांना कसं वाटलं हे मला विचारायचं। समीर एक चांगला मित्र आहे, तो एक उत्तम माणूस आहे, आणि म्हणूनच मला असं वाटतं की तो एक उत्तम कलाकार सुद्धा आहे। त्याच्यात ती ताकद आहे की प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणतो, आणि हसत हसत तो आणतोच, पण त्याच वेळेला तेवढीच ताकद त्याच्यात आहे की प्रेक्षकांना तेवढंच रडवतोही। डोळ्यात पाणी कलाकार तेव्हाच आणू शकतो जेव्हा तो त्याचा आत्मा त्याच्यात टाकतो, आणि समीरचा आत्मा इतका प्युअर आहे त्यामुळे ते त्याला सहज जमतं। ऑल द बेस्ट, थँक्यू। तुमच्या दोघांचंही मनापासून अभिनंदन, आणि तुला फिल्मसाठी खूप खूप शुभेच्छा। थँक्यू सो मच, तुम्ही बसू शकता। मित्रांनो, आपल्याकडे असलेल्या पैशांची बचत करणं ही चांगलीच सवय, आणि अशीच बचत करायला पॅडी गेलाय एका बँकेत। बघूया तिथे काय होतंय। तुमच्या समोर येत आहेत बुंगाट कॅप्टन्स पॅडी आणि सुप्रिया। नमस्कार, नमस्कार। मी आहे एक बँक कर्मचारी, म्हणजे मी हिरोईन जरी दिसत असले तरी मी एक बँक कर्मचारी आहे। खूप कामं पडली आहे तुमच्याशी बोलायला, मला वेळ नाही आहे, खूप कामं आहेत। त्या बँकेचे लॉकर कुठे ठेवले, चाव्या कुठे आहेत, काहीच कळत नाही आहे, सगळा गोंधळ झालाय नुसता। नमस्कार मॅडम, येऊ का? अरे कांबळे सर, या विचारता काय तुम्ही? तुमच्यासाठी आमच्या बँकेची आणि मनाची दारं नेहमी उघडी आहेत। बोला, काय काम काढलं? ते जरा 10,000 रुपयाची FD करायची होती, जरा पुढे म्हणजे साधारण 2017 मध्ये काहीतरी 4-5 पैसे आपले काहीतरी व्याज मिळेल काय? अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं। कॅश आणले ना तुम्ही? हा, कॅश आणले तर कॅश, कॅश आणले, कॅश फुल ऍश आपल्याकडे, कॅश आणले कॅश। हे बघा, कॅश आहे बघा, 10,000 रुपये। बर कांबळे सर, 10,000 रुपये, वा
थँक्यू. रिसीट द्या मला एफडीची 10,000. अहो कांबळे सर, नेहमीप्रमाणे डायरेक्ट घरपोच. अच्छा बरं, ओके घरपोच. जुना कस्टमर आहे बरं. मला आणखी एक छोटस काम होतं. मला ना ते जरा लोनची चौकशी करायची होती. ते बघा, ते टेबल आहे ना, ते लोन डिपार्टमेंट तिकडे जाऊ. तिकडे जा, तिकडे. लोनची चौकशी करायला जाऊया. येस सर. मे आय हेल्प यू? इकडे पण तुम्हीच? हा. अरे पण बाकीचा स्टाफ कुठे गेला? ते कॉस्ट कटिंग मध्ये स्टाफला काढलं ना. पण मी आहे ना, तुम्ही काळजी करू नका. सांगा काय आहे. कॉस्ट कटिंग मध्ये स्टाफ काढलं ठीक आहे, पण सगळा स्टाफ एकदम सफाट करायचा नसतो, फार करायचं नसतं कॉस्ट कटिंग. हा स्टाफ असा काढवायचा नाही, मग मना स्टाफ होईल ना डोक्याला तुमच्या. मजाक केलं. बरं ऐका ना, ऐका, मला ते जरा लोनची चौकशी करायची होती. कांबळे सर, म्हणजे खरं तुमच्याशी माझ्या मनातलं नाही बोलणार तर कोणाशी बोलणार? बोला बोला. गेली कित्येक वर्ष बोलतोय आपण. काय माहितीये ना, खूप जवळची माणसं असतात ना, ती खूप कमी असतात हो. ती खूप अशी मदतीला धावून येतात. म्हणजे तुम्ही बघा, साधारण 30 कोटीचं लोन आहे, त्याचा 30 लाखाचा हप्ता पडतो आपल्याला. आपल्याला? आपला काय संबंध हो? माझा काय संबंध नाही. हा, माझा काय संबंध नाही तुमच्या लोन स्वीकारदाशी. नाही नाही, आपली आपली बँक आहे ना ही. बँकेवर 30 कोटीचं कर्ज आहे हो. त्यामुळे 30 लाख महिन्याला भरायचे, नॉट अ स्मॉल अमाऊंट. कसं करणार सांगा तुम्ही मला? पण तुमच्यासारखी अशी मायाळू माणसं धावून येतात ना मदतीला, त्यामुळे खूप बरं वाटतं. असे 10,000 रुपये तुम्ही देताना त्यामुळे खूप मदत होते हो. थँक यू व्हेरी मच. मी तुम्हाला मदत बिदत म्हणून दिलेले नाही ते 10,000 रुपये. ते 10,000 रुपये अशासाठी दिलेत की पुढे उद्या म्हणजे 2017 साली त्याच्यावर व्याज बीज मिळवून मी जर असं असं सुखात जगेन, त्याच्यासाठी दिलेत ते पैसे. मदत बिदत म्हणून नाही दिले. का कांबळे सर, तुम्ही करा एफडी, मी नाही म्हणत आहे. फक्त मुदत थोडीशी वाढवा. बरं, कधी कधी पर्यंत मुदत? 2047. चालेल, 2047. मला एक काम करा, ते राहू देत, मरू दे, माझे एफडी माझे 10,000 रुपये परत द्या. ठीक आहे, एकदम नाही विड्रॉल करता येणार. एकदम नाही म्हणजे? थोडे थोडे घ्या. बरं द्या, मग थोडे थोडे द्या. टोकन द्या, टोकन द्या, मला विड्रॉल करायचे पैसे. गाल इकडे करा. टोकन साठी गाल इकडे. बहुतेक बँकेत कोणीच नाही आहे ना, मला कन पैसे देणार. अहो काय केलं ते? टोकन दिलं. असं टोकन दिलं तो मला कसं दिसणार? अहो हे बघा, तुम्ही तुमचा गाल आहे समोरच्याला दाखवा, समोरच्याचा गाल तुम्ही बघा आणि मी बघेन ना. अहो कांबळे, 21 नंबरचा टोकन या असं सांगणार मी. अहो काय चाललंय तुमचं? ते टेलर मशीन कुठे? टोकनचं ते कुठे? ते कॉस्ट कटिंग मध्ये गेलं ना. आम्ही पैसे वाचवले आहेत. आहे की नाही गंमत आहे की नाही? माझ्या टाळ्या मागताय. टाळ्या टाळ्या कसले ते मला काही सांगू नका. कॉस्ट कटिंग फॉस्ट कटिंग, मला माझे पैसे परत हवे. 10,000 आणि ते आत्ताच्या आत्ता इथे वसूल केल्याशिवाय मी जाणार नाही, सांगून ठेवतो. हा हे बघा, तुमचे पैसे काही मी परत देऊ शकत नाही, पण तुमचे पैसे वसूल करायला मी मदत करू शकते. करा करा मदत. सांगा द्या पैसे. बसा टेबलवर. हा बसा, तिकडे बसा ना खुर्चीत. हा बसा टेबलवर. छान, कुठे का होईना आपल्या पैसे मिळायचे का? पैसा वसूल. मी आमच्या सोसायटी मध्ये डान्स करते ना, त्या सगळी पोरं असे म्हणतात, ताई पैसा वसूल परफॉर्मन्स. डान्स होता हा यांचा? डान्स होता? अरे असा डान्स जर लोकांना बघायचा असेल ना, तर तुम्हालाच पैसे द्यावे लागतील लोकांना. हे बघा, मला काय ऐकायचं नाही, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे, मला पैसे पाहिजे माझे. एक तर आज माझा वाढदिवस पण आहे माहिती आहे. हॅपी बर्थडे टू यू सर, हॅपी बर्थडे. आज तेच हॅपी बर्थडे.
भेटली साजरा करण्यासाठी मला केक घ्यायचा होता, पैसे पाहिजेत मला, तर कॉर्नरवरच्या केकवाल्याला 1000 रुपये द्यायचे, तेवढे तरी पैसे द्या. मी तुम्हाला 100 रुपये देते, ते केकवाल्याला द्या ऍडव्हान्स म्हणून, बाकीचं मी बघते. जा आता तुम्ही. मी कंप्लेंट करणार पोलिसात, मी सगळ्या एरियावर ओरडून सांगणार सगळ्यांना की या बँकेत पैसे ठेवू नका, हे लोक बुडवतात, एक सुद्धा पैसा देत नाहीत. मी यांची कंप्लेंट करणार सगळ्यांनी. हो ऐका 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 सगळ्यांनी ऐका. काय नाही मला केक घ्या. पण ते कसं काय केक म्हणजे मला काय हो. असं काय करता तुम्ही, 2 महिने झाले बँकेच्या बाहेर बोर्ड लावलंय, आपली ब्रँच शिफ्ट नाही का झाली वसंत विहारला. पण सांगू तुम्हाला, रोज रोज तुमच्या सारखे ना ग्राहक आमच्याकडे येतात नेहमीची बँक म्हणून, आणि कंटाळा आला हो सारखं तेच सांगून. आता मी शेवटची आवरावरी करायला आले ना तेव्हा तुम्ही आलात, नाही तर बघितलं असत बँकेला टाळा. अरे बापरे, बँकेने पैसा खाल्ला म्हणून आरडाओरडा केला असतात तुम्ही. बँक काही बंद बिंद होणार नाहीये, तुमचे FD चे पेपर्स आहेत ना तुमच्या घरी पोचते केले जातील. छातीत धडकेच भरली हो तुम्ही मगाशी ते बोललात. आणि काय माहितीये ना, हा केक आपण नवीन ब्रँच उघडली म्हणून तिथे जाऊन कापायचा आहे, आणि तुमचा वाढदिवस आहे ना म्हणून सुद्धा केक कापायचा आहे. सर तुम्ही नेहमी आमच्यावर गंमत करता, तुम्हाला तिकडे जाऊन एक गंमत बघायला मिळणार. काय काय काय? आता जो मी डान्स केला ना तो एंटरटेनिंग प्रोग्राम आहे आपल्या ब्रँच मध्ये, माझ्यावर तुम्ही अक्षय कुमार व्हाल. कोणच नाव करत माझ्याबरोबर डान्स कराल ना तुम्ही माझ्याबरोबर. आपण केक पण कापूया तिकडे. मला अकाउंट बंद करायचं आहे, मला अकाउंट बंद करायचं. मित्रांनो, आता आपण मुंबई टाइमच्या टीमला स्टेजवरती आमंत्रित करूया प्लीज. उमेश, प्रेक्षकांना काय आवाहन करशील? मला नेहमीच वाटतं की ज्या गोष्टी आपण पाहिलेल्या नाही आहेत किंवा लहानपणी आपण ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत त्याच्याबद्दल आपल्याला नेहमी ना औत्सुक्य असतं की ते काय आहे, कसं होतं. तसं आपण लहानपणी ऐकलं होतं की साधारण 80च्या दशकात 85च्या पुढे मागे कुठेतरी अंडरवर्ल्डचं खूप एक मोठं साम्राज्य होतं मुंबईत, आणि अगदी सामान्य घरातील मुलंसुद्धा त्याच्यात भरडली जात होती. मग ते त्याचा अर्थ असा नाही की ती वाईट मुलं होती म्हणून ती त्याच्यात अडकत होती, तर परिस्थिती त्यांना त्याच्यात घेऊन जात होती. तर तो सगळा अनुभव तुम्हाला ह्या सिनेमात पाहायला मिळणार आहे. आपण जसे जसे पुढे जातो तरी काही गोष्टींना आपल्याला मागे घेऊन जातात, काही छान आठवणी असतात. तो मला असं वाटतं आहे की पुन्हा एकदा त्या जगताचा अनुभव घेण्यासाठी तुम्ही मुंबई टाईम ही फिल्म नक्की पाहावी. सो प्लीज मुंबई टाईम ही फिल्म पहा 5 फेब्रुवारीला. उमेश म्हणाला तसं की ही ॲक्शन फिल्म आहे. हिंदीमध्ये अनेकदा अशा पद्धतीचा ॲक्शनपट आपण सगळ्यांनीच पाहिलेला आहे, पण मराठीत ह्या पद्धतीची एवढ्या अशा ग्रँजरची अशी ॲक्शन फिल्म, कारण हिंदीतले सगळे टेक्निशियन्स एकत्र आलेले आहेत, आणि अशी फिल्म मराठीत पहिल्यांदाच होती आहे, त्यामुळे नक्की पहा 5 फेब्रुवारीपासून. क्या बात है, तुम्हाला या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा, आणि इथे आलात त्याबद्दल खूप खूप आभार. थँक्यू सो मच. थँक्यू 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 सो मच. उद्याच्या भागात 9:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर, तेव्हा पाहायला विसरू नका कॉमेडीची बुलेट ट्रेन. हो उदय कल्ला.